रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी नवनवीन फोटो पोज घेऊन आलेली आहे। तुम्ही तुमच्या घरामध्ये, घराबाहेर असे फोटो पोजेस देऊ शकता। या फोटो पोजेस सिंपल आणि स्टाइलिश आहे। जर तुम्हाला फोटो काढायची आवड असेल तर अशा प्रकारे फोटो पोजेस देऊन तुम्ही सुंदर सुंदर फोटो काढू शकता। या फोटो पोजेस तुम्हाला सहज जमतील। जर तुम्हाला फोटो चांगले यावेत असे वाटत असेल तर चेहरा रिलॅक्स ठेवून चेहऱ्यावर स्माइल ठेवा। मग बघा, तुमची प्रत्येक फोटो पोज ही छानच येईल। घरात किंवा घराबाहेर बसून तुम्ही अगदी सहजपणे असे फोटोशूट करू शकता। बाहेर कट्ट्यावर किंवा बाहेर बसून तुम्ही अशा व्यवस्थित पोज देऊन तुम्ही असे फोटो देखील काढू शकता। किंवा टेरेसवर अशा प्रकारे उभे राहून थोडे बाजूला पाहताना असा फोटो तुम्ही काढू शकता। घरामध्ये सोफ्यावर किंवा टेबलावर बसून असे फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता। जर तुमच्या साडीच्या पदरावर छानशी डिझाईन असेल किंवा तुम्ही काठपदर साडी नेसला असाल आणि फुल जरी वर्कचा तुमचा पदर असेल तर अशा फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता। तुम्ही बाहेर उभे राहून गॉगल घालून पदराला पकडून अशी पोज तुम्ही देऊ शकता। जर तुम्ही छानशी हेअरस्टाईल केली असेल तर तुमची हेअरस्टाईल हायलाइट होईल अशा युनिक फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता। प्रत्येकीला फोटो काढायला फार आवडतं, पण बऱ्याच जणींना काय होतं की छानसं तयार होऊनही फोटो चांगले येत नाही किंवा मग फोटो पोज कशी द्यावी हे देखील सुचत नाही। म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। अतिशय सुंदर सिंपल अशा मी फोटो पोजेस घेऊन आलेली आहे। त्यामुळे तुम्ही अशा फोटो पोजेस नक्की ट्राय करू शकता। बाहेर पार्क मध्ये गेल्यावर तुम्ही अशा फोटो पोजेस द्या। तर फ्रेंड्स, अशा भरपूर साऱ्या फोटो पोजेस मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप कमी वेळात एक्सप्लेन केलेल्या आहे। तर फ्रेंड्स, आपण जेव्हा असे नॅचरल पद्धतीने फोटो पोजेस देतो ना तेव्हा फोटो खूप सुंदर येतात। आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब नक्की करा। त्यासोबतच तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल। भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत काळजी घ्या। थँक यू एव्हरीवन।